बीडमध्ये 5 महिन्यात 174 विवाहितांचा सासरी छळ झाल्याचं समोर आलंय। भरोसा सेलमध्ये पीडित महिलांनी धाव घेतली आहे। प्रत्येक तालुक्यात महिला तक्रार निवारण कक्ष स्थापन करण्यात आलाय। बीड पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी हा निर्णय घेतला होता। खून, दरोडा, खंडणी या प्रकरणात राज्यात अव्वल असलेला बीड जिल्हा, या ठिकाणी विवाहित महिला सुद्धा सुरक्षित नाहीयेत हे समोर आलंय। यंदाच्या वर्षी म्हणजे जानेवारी महिन्यापासून आतापर्यंत तब्बल 174 महिलांचा सासरी छळ झाल्याचं शासन दरबारी नोंद झालेलं आहे। पोलीस दलातील भरोसा सेलमध्ये या पीडित महिलांनी धाव घेतल्याची माहिती समोर आली आहे। जानेवारी महिन्यात 33, फेब्रुवारीत 40, मार्चमध्ये 39, एप्रिलमध्ये 33 तर मे महिन्यात आतापर्यंत 29 महिलांनी तक्रारी दाखल केल्या आहेत। महिलांचा सासरी होत असलेला वाढता छळ पाहून आता प्रत्येक तालुक्याला महिला तक्रार निवारण कक्ष स्थापन करण्याचा निर्णय बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी घेतला आहे।